नाही रेड टेल नाही. पेटेल नाही. त्याचे तेल उडल्यानंतर कळेल थोडासा तो. पण हा कोळसा खूपच जवळ आला. हो इथं हे टेमकाड आहे ना. बर. आणि तो कुठला होतो? हा काळा आहे तो. हा कुठला आहे? BTS. उस्ताद हो उस्ताद चाय बना दो. चाय चाय. काका तुम्हाला गोड कमी चालेल ना? हा नंतर त्याला सांगू साखर वेगळी. हा बरोबर. साखर नकोच. हे सगळ्या ट्रम्पेटर आहेत बघ आले बघ पाण्यावर आले. हा आल्यावर बघ ट्रम्पेटर ह्याच्यावर आलं बघ पाण्यावरती.